जय महाराष्ट्र भावनो, कसे सगळे आपला फ्री बघितलं कसं झालं नक्की सांगा भावनो. आपण आज आपलं मटेरियल कसं डाउनलोड करता ते पण शिकवणार आहे आणि आपली व्हिडिओ एडिटिंग पण शिकवणार आहे. तो व्हिडिओमध्ये कुठं पण येऊ शकतो. आपलं मटेरियल कसं डाउनलोड करता ओके, त्याला नक्की वॉच करा तुम्ही. आणि फ्रीमध्ये डाउनलोड कसं करता मटेरियल ते बघून घ्या. आपलं मटेरियल फ्रीमध्ये डाउनलोड होतं ओके. आणि फ्रीमध्ये हवे असेल तर टेलिग्राम जाऊन जॉईन करा, तिथं सगळे मटेरियल फ्रीमध्ये देतो मी. आणि इंस्टाग्रामवर जाऊन तिथं फॉलो करा, ID आहे राजक्रिएशन_2003. यायची आपली ID, तिथं नक्की फॉलो करा आणि मेन्शन करा चला आपल्याला ओके. आणि नव्याला चॅनल सबस्क्राईब करून टाका प्लीज. आणि एक लाईक केलं लाईक करून टाका प्लीज भावानं. लाईक नाही करत तुम्ही, लाईक करत चला, खूप मस्त वाटतं ओके. तर चला आपल्याचा व्हिडिओ सुरू करूया. आणि आपल्याचा व्हिडिओला पासवर्ड नाही आहे, फ्री मटेरियल आहे सगळं. म्यूजिक